Please subscribe to Melin's Perception and hit the bell icon for the latest videos. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रॉयल एनफील्डच्या हंटर 350 ची जी चेन आहे ती आपण कशा प्रकारे स्वच्छ करू शकतो आणि आपण तिला कशा प्रकारे लुब्रिकंट करायचं आहे। तर या ठिकाणी आपल्याला या गोष्टी करण्यासाठी काही गोष्टींची आवश्यकता असणार आहे। त्यामध्ये मोटूलचे 2 स्प्रे आपल्याला लागतील। त्यापैकी पहिला स्प्रे जो आहे जो मी आता तुम्हाला दाखवतो, हा तो मोटूलचा स्प्रे आहे ज्यामध्ये आपण चेन स्वच्छ करणार आहोत आणि चेन स्वच्छ झाल्यानंतर हे जे लुब्रिकंट आहे ते आपण त्याला मारणार आहोत। त्याचबरोबर आपल्याला हा ब्रश देखील लागणार आहे। आपण बघू शकता की चेन कशी घाण झालेली आहे, चिखल उडालेला आहे, काही धूळ उडालेली आहे आणि या ठिकाणी हा जो काय पिवळा जो मार्क आहे तो मार्क आपण लक्षात ठेवायचा आणि त्या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत। कारण की आपल्याला तो स्प्रे मारत असताना, चेन स्वच्छ करत असताना ते आपल्याला समजलं पाहिजे की कुठून आपण सुरुवात केलेली आहे। आणि मग मी आता स्प्रे मारत आहे आणि चेन स्वच्छ करून घेत आहे। हा स्प्रे सावकाशपणे आपण मारायचा। टायर थोडंसं कठीण वाटतं मारण्यासाठी, त्यामुळे मी परत एकदा व्यवस्थित हे करतो आणि सगळं मारून झाल्यानंतर हा ब्रश जो आहे तो आपण असा त्या ठिकाणी लावायचा आणि अशा प्रकारे टायर फिरवून ती चेन जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे। तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, बाईकला सुरू करू शकता व पहिल्या गिअरमध्ये बाईक सुरू करून ठेवल्यानंतर जे टायर आहे ते टायर ऑटोमॅटिकली फिरेल आणि तुम्हाला हाताने टायर फिरवण्याची गरज पडणार नाही। परंतु हाताने टायर जर आपण फिरवलं तर ते सावकाशपणे फिरेल आणि आपल्याला हे लक्षात येईल की कुठे घाण आहे, कुठे चिखल लागलेला आहे, कुठे धूळ आहे आणि ते व्यवस्थित स्वच्छ झालं की नाही झालं, यासाठी सावकाशपणे हाताने जर आपण टायर फिरवला, जसा मी या ठिकाणी फिरवत आहे आणि या ब्रशने मी ते साफ करून घेत आहे कुठे घाण आहे, चिखल आहे, तर आपण देखील अशा प्रकारे ते करू शकता। ब्रशने पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर आपल्याकडे जो दुसरा स्प्रे आहे ज्याला आपण लुब्रिकंट असं म्हणतो, तो आपण या ठिकाणी मारणार आहोत। बाईक आपली 500 ते 700 किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला जी चेन आहे तिला खूप धूळ लागते, पावसाळ्यामध्ये तर चिखल लागतो आणि त्यामुळे चेन ड्राय होते आणि ड्राय झाल्यामुळे चेन कधीकधी तुटू पण शकते आणि त्याचा परिणाम आपल्या इंजिनवर पण येऊ शकतो, इंजिनला लोड येऊ शकतो। आता बघा, हा स्प्रे जो आहे लुब्रिकंटचा तो मी या ठिकाणी मारत आहे। तर लुब्रिकंट केल्यानंतर आपली जी चेन आहे ती वेटच राहते आणि त्यामुळे आपल्या इंजिनला देखील एफिशियन्सी जी आहे इंजिनची ती देखील वाढते आणि चेन देखील जास्त दिवस टिकते आणि आपल्याला जास्त ॲव्हरेज देखील मिळत असतो। आणि म्हणून आपण प्रत्येक 500 किलोमीटर किंवा 700 किलोमीटरनंतर आपल्या चेनला अशा प्रकारे स्वच्छ करून आणि लुब्रिकंट तिला केलं पाहिजे। आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यासाठी आणत असतो। तर हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे। हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपण बघू शकता की कशा प्रकारे ही चेन स्वच्छ झालेली आहे। धन्यवाद।